व्हिडिओची सुरुवात बघून गाईस तुमच्या लक्षात आलंच असेल की या व्हिडिओमध्ये काय काय झाले. खरं तर मी घेवर बनवायला घेतले होते आणि आई घरी नव्हती आणि घेवर वगैरे खाण्याची मला अशी खूप इच्छा झाली, त्यामुळे मग मी सुरुवात केली रेसिपी बनवायला. खरं तर काही हे जे घेवर आहे ना ते मी पहिल्यांदा ट्राय करते आणि पहिल्यांदा घेवर बनवता एक आगळी वेगळी अशी रेसिपी माझ्या हातून झाली. सो ती रेसिपी कोणती ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीला समजेलच. पण मी काय केलं काही सगळ्यात आधी रबडी बनवायला घेतली होती आणि रबडी बनवण्यासाठी ते दूध घेतलं, जे नॉर्मल जे रोज आपण दूध वापरतो तेच दूध घेतलं होतं मी. आणि मिल्क पावडर वगैरे घेतलं आणि मिल्क पावडर वगैरे असं साखर वगैरे टाकून छान अशी रबडी बनवली. गाईज रबडी जी आहे ना ती काही परफेक्ट अशी बनवून तयार झाली होती. म्हणजे रबडी मी बऱ्याच वेळेस बनवलेली आहे आणि साखरेचा पाकसुद्धा मी बऱ्याच वेळेस बनवला आहे, त्यामुळे मला तिथे कुठलीच अडचण अशी आली नाही. पण ज्यावेळेस मी घेवर बनवायला घेतले त्यावेळेस खूप असा कुटाणा काय झालेला आहे. पण रबडी तर काहीच परफेक्ट झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अशी भन्नाट दिसते एकदम आणि टेस्टसुद्धा छान आलेली आहे याची. सो रबडी आपली तयार आहे आणि मग नंतर रबडी बनवल्यानंतर मी इथे पाक बनवायला घेतला होता. सो पाक बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी साखर घेतली होती आणि त्यामध्ये म्हणजे साखर बुडेल इतपतच त्यामध्ये पाणी टाकलं मी आणि गॅस चालू केला. आणि गॅस चालू केल्याच्या नंतर फुल फ्लेमवरती एक उकळी काढून घेतली याला साखरेच्या पाकाला आणि सतत हलवत राहिले मी याला. थोडीशी वेलचीचे जे असे टर्कल असतात ना वरती ते टाकले होते आणि साखरेचा पाक चेक करण्यासाठी काही जिथे मी हात लावला पण मला थोडंसं चटका बसला होता. पण नंतर मग मी परत साखरेचा जो पाक आहे तो चमच्यावरती घेतला, त्याला थोडंसं थंड करून घेतलं आणि मग चेक केलं की बाबा थोडंसं चिकट लागतो आहे. हां ठीक आहे, ओके झाला आहे आपला पाक आता, कारण की थंड झाल्यानंतर तो आणखीन घट्टसर होतो हे सुद्धा मला माहिती आहे. सो मग मी आता गॅस जो आहे तो गॅस तो बंद केला आणि इथे चमचा माझ्याकडून जो चमचा आहे तो पाकात बुडाला, पण ठीक आहे काही हरकत नाही. मग आता काय मी वळाले मेन प्रोसेसकडे, ते म्हणजे घेवर बनवायला. तर इथे तूप घेतलं होतं मी साजूक तूप आणि त्यामध्ये 4 आईस क्यूब टाकून त्याला छान असं फेटून घेतलं होतं. आणि फेटल्याच्या नंतर इथे मी बघू शकता काही तूप जे आहे ते असं व्यवस्थित फेटल्या गेलेलं आहे आणि फेटल्यानंतर मैदा टाकला त्यात. मैदा टाकला, मैदा जो आहे तो व्यवस्थित असं चावून वगैरे घेतलं, म्हणजे इथपर्यंत सगळं ठीक होतं, ओके होतं. आणि मग त्यामध्ये 1 चमचा बेसन टाकलं. तर बेसन टाकायचं हे मी आईकडून बघितलं, पण इथे एक चूक केली गाईज. मी मैदा जो आहे तो त्याला क्रम्बल करून घेतलं आणि क्रम्बल केल्यामुळे काय झालं की पाणी टाकल्यानंतर त्याचे गोळे झाले. खरं तर ज्यावेळेस मी मैदा आणि बेसनाचं पीठ ॲड केलं ना त्यावेळेसच पाणी टाकायला हवं होतं, हे नंतर माझ्या लक्षात आलं खरं. आणि तरी बस ठीक आहे, ओके. मग मी तसं मिक्स करून घेते त्याला आणि मग मला विस्क दिसलं खरं तर. आणि मग विक्सने छान असे याच्या गुठळ्या मी फोडून घेतल्यात, बघू शकता. छान असं बॅटर रेडी झाले आणि त्यामध्ये मी पाणी टाकून परफेक्ट असं बॅटर तयार करून घेतलं. आणि इथे गाईज मी घेतलं होतं एक स्टीलचं पातेलं, म्हणजे कढईमध्ये मला जमत नाही. सो मी स्टीलचं पातेलं घेतलं होतं आणि आई याच्यामध्येच बनवते नेहमी, हे मी बघितलेलं होतं. सो तेल गरम केलं, त्यामध्ये बॅटरसुद्धा टाकलं, पण ते काही बॅटर जे आहे ते काही वरती आलंच नाही. ते स्टीलच्या पातेल्याच्या तळाशी जाऊन बसलं. आणि इथे गाईज हे जे तेल आहे ते वाया नाही गेलं, अजिबात वाया नाही गेलं. फक्त जे बॅटर आहे थोडंसं ते माझं वाया गेले इथे. तरीसुद्धा मी चूक केली की यामध्ये अजून बॅटर टाकतच गेले, म्हणजे ते लक्षातच नाही आलं. आणि मग हे जे पातेले ते साईडला ठेवून टाकलं मी आणि घेतली कढई. आणि कढईमध्ये तेल जे आहे गाईस ते खरंच गरम करून घेतलं आणि कढईमध्ये ज्यावेळेस मी बॅटर टाकलं ना गाईस ते अशा पद्धतीने उडालं, म्हणजे खरं तर खूप धोकादायक होतं. पण म्हणजे मला काही झालं नाही त्यामध्ये, पण खूप धोकादायक होतं. तरी मी केलंच ते, कारण की मला आपलं घेवर खाण्याची इच्छा आणि काही कंट्रोलच नाही झालं. तरी मी आपलं एक जुगाड म्हणून त्यावरती एक ताट जे आहे ते झाकण ठेवून टाकलं आणि तरी आपलं बॅटर टाकत गेले आणि त्यावरती झाकण ठेवत गेले. पण झाकणावरती अशा पद्धतीने तेल पूर्ण उडालेलं होतं. तेल झाकणावरती तर उडालंच, पण सोबत जो माझा गॅसचा ओटा आहे किंवा जो गॅस आहे तो पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे गाईस, तुम्ही ते बघू शकता. पूर्ण यावरती तेल जे आहे ते उडालेलं आहे, सगळं बाजूने तेल झालेलं आहे. आणि जे मी पातेल्यामध्ये घेवर बनवले होते सो ते जे आहे त्या घेवरची जी आहे ती पूर्णपणे अशी वाट लागलेली आहे. म्हणजे तेल जे आहे ते यूज केले मी, काही तेलाचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त थोडंसं जे माझं पीठ आहे त्याची पूर्ण वाट लागली. आणि तसं काही ना काही करून जुगाड करून मी इथे एक जो घेवर आहे गाईस तो मी बनवलेलाच आहे. असं करत 2 जे घेवर आहेत ना गाईस ते मी तयार करून घेतले, कारण की मला घेवर खाण्याची इच्छा खूप झाली होती. आता घेवर जे गाईस ते परफेक्टली जमले नाहीचे, पण आपलं आता बाबा पाक केला आहे, रबडी केली, सो कशाला सोडायचं नाही का, डेकोरेशन तर झालंच पाहिजे. सो मग त्यावरती असं छान पाक टाकला
आणि मस्त अशी रबडी टाकली. गाईज घेवरपेक्षा रबडीची टेस्ट अगदी अप्रतिम होती. सो मस्त अशी रबडी वगैरे टाकली यावरती छान, आणि मस्त अशी जाळी आता आली गाईला, म्हणजे परफेक्ट जाळीसुद्धा आली, पण टेस्ट अशी एवढी छान नाही आली तिची. आणि जे बाकीचं एक पीठ जे उरलेलं होतं ना माझं, त्यापासून एक जुगाड म्हणून मी काय केलं की त्याचं वरचं जे पाणी आहे ते काढून टाकलं, कारण की मैदा खाली बसला होता. त्यामुळे वरचं पाणी मी काढून टाकलं पूर्ण, आणि त्यामध्ये मसाले, तिखट, मीठ वगैरे, हळद टाकली, थोडीशी कोथिंबीर टाकून छान असं मस्त मिक्स करून घेतले याला. आणि मग आता याचं काय करायचं म्हणून मग मी काय केलं की नॉनस्टिकचा पॅन घेतला आणि त्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि याचे मी काहीच पराठे बनवून घेतले. सो काहीच हे टेस्ट तर छान होती याची, पण असा सगळा कुट्टाणा मी केला. आणि आता आई घरी आल्यावरती मारतो मला बसणारच आहे, आणि त्याची मनाची तयारीसुद्धा मी करून ठेवली. सो गाईज तुम्ही असं काही करत असाल तर नक्की काळजी घेऊन अशी रेसिपी बनवा. मला तर आता समजले, आणि घेवर मी माझ्या आईकडून शिकून मगच ते बनवणार आहे. पण तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात नवीन आणि हटके रेसिपीज म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.